नमस्कार मंडळी, या भागात आपण कटाची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: जिरं फोडणीसाठी, मीठ चवीनुसार, गूळ चवीनुसार, चिंचेचा कोळ चवीनुसार, 2 वाट्या चण्याच्या डाळीचं पाणी, फोडणीसाठी तूप, कढीपत्ता आणि पुरणाचा गोळा, हळद आणि तिखट। कढईत आपण 2 चमचे तूप घेतलेले आहे। तूप गरम झालाय, त्यात जिरं, हळद, तिखट, कढीपत्ता, चण्याच्या डाळीचं पाणी, उरलेल्या 1 वाटी चण्याच्या डाळीच्या पाण्यात पुरण घालून मिक्स करून घ्यायचं। आपण चण्याच्या डाळीच्या पाण्यात पुरण मिक्स करून घेतलेलं आहे। ते आता आपण कटाच्या आमटीत घालणार आहोत। तसेच थोडासा चवीनुसार चिंचेचा कोळ, गूळ, आणि चवीनुसार मीठ घालून एक चांगली उकळी काढून घ्यायची। आपण कटाच्या आमटीला एक उकळी काढून 10 मिनिटं शिजवून घेतलं आहे। आपली कटाची आमटी तयार आहे। आपली कटाची आमटी तयार आहे। ही आमटी चवीला छान आंबट गोड अशी लागते। ही रेसिपी नक्की ट्राय करा। जर तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे लेटेस्ट व्हिडिओज पाहायला मिळतील। धन्यवाद।